विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। ऑगस्ट महिन्याला तर सुरुवात झालेली आहे, आज 1 ऑगस्ट आहे आणि HSCचा रिझल्ट केव्हा हा प्रश्न अजून देखील म्हणजे याचं उत्तर कुणाकडेच नाही आहे, बरोबर आहे। मेन पॉइंट काय की मॅडम महाराष्ट्र टाइम्स, सकाळ न्यूज यांच्या बातम्या आहेत। आता हे तसे पेपर खूप चांगले आहेत बरं का। इथे क्लिअरली मेन्शन केलंय की ऑगस्ट मध्येच निकाल लागेल, सोमवारीच निकाल लागण्याची म्हणजे उद्या म्हणूया आपण निकाल लागण्याची दाट शक्यता आहे। पण न्यूज मध्ये असं पण मेन्शन केलंय की महाराष्ट्र जे बोर्ड आहे, मंडळ आहे, त्यांचा इतिहास पाहता की लगेच एखादी घोषणा होईल आणि निकाल जाहीर होईल असे वाटत नाहीये। म्हणजे काय मेन्शन केलं तुमच्या लक्षात आलं का? महाराष्ट्र टाइम्सचं म्हणणं काय आहे की बोर्डाकडून अशी अपेक्षाच करू नका की ते काहीतरी जाहीर करतील आणि तुमचा निकाल तुम्हाला यावेळेस मिळेल असं डिक्लेअर करतील। मी तुम्हाला सांगू का, आतुरता आहे प्रचंड, पण मी काय सांगतो बरेचसे प्रश्न पण आहेत। जे आपले स्टुडंट आहेत, जे क्लास इम्प्रूव्हमेंटचे साठी त्यांनी रिपीट केलं होतं, त्यांचं काय याचं उत्तर माझ्याकडे पण नाही आहे। कदाचित तुम्हाला माहित असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। ओके, म्हणजे रिपीटर्स ओके त्यांच्यासाठी काय डिसिजन घेतलंय हे काहीच कळवलेलं नाही आहे। एक लक्षात घ्या, आता ऑगस्टची स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे आपल्याला। ओके, एक तर गेल्या 3-4 दिवसापासून आपण 11th स्टँडर्डची प्रिपरेशन करतोय। तसं बघितलं 3-4 तारखेपर्यंत तुमचं 11th स्टँडर्डचं फिनिश व्हायला पाहिजे, म्हणजे मी मागे जी स्ट्रॅटेजी दिली होती त्याप्रमाणे। आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जे तुमच्याशी डिस्कस करायचं ते अगोदर करू देत। आपण सह्याद्री टेस्ट सिरीज जॉईन केली मुलांनी, त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद म्हणतोय। आपण सह्याद्री टेस्ट सिरीज लॉन्च केली असं मला म्हणायचं होतं। पहिल्या दिवशी 738 मुलांनी टेस्ट दिली, काल 740 मुलांनी टेस्ट दिली। ओके, जवळजवळ याच्यातल्या 50% मुलांना खूप चांगले मार्क आहेत। हां, सिरियसली खूप चांगले मार्क आहेत, पण अतिशय कमी मार्क आहेत अशी पण मुलं आहेत ना। माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये सुद्धा मी टॉपर्सचा जास्त विचार करत नाही कधीही, मला ज्यांना कमी मार्क आहेत त्यांचीच काळजी असते। मग मी एक डिसिजन घेतलंय काय बघा, की कमी मार्क पडतायत मुलांना, मग मी काय करणार आहे की जी आपली टेस्ट होती ना त्याचे सोल्युशन्स आम्ही आता त्या ब्लॉग स्पॉटवरती प्रोव्हाइड करणार आहे PDF फॉर्ममध्ये। ओके, म्हणजे माझ्या क्लासमध्ये ठीक आहे, माझा मुलगा असेल, क्लासमधला एखादा स्टुडंट असेल, तो ते सॉल्व करेल। ओके, अगदी डिटेलमध्ये आम्ही ते सॉल्व करू, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ सोल्युशन प्रोव्हाइड करणं रोज शक्य नाही आहे, पण आम्ही PDF फॉर्ममध्ये तुम्हाला सोल्युशन प्रोव्हाइड करू। आता बरीचशी पुस्तकं मी बघितलेत MCQची की सोल्युशन असतात पण काही कळत नाही काय केलंय ते, तसं नाही, आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सोल्युशन देऊ। ओके, म्हणजे सोल्युशन पण तुम्हाला मिळतील। आज फिनॉल आणि इथरवरती टेस्ट आहे, सगळ्यात सोपी असणार आहे, सगळ्यात सोपी टेस्ट असणार आहे, लक्षात घ्या, कारण त्यात अवघड असं काही नाहीच आहे। फिनॉल आणि इथर, फिनॉलच्या 5 प्रिपरेशन रिएक्शन्स आहेत, 10 केमिकल प्रॉपर्टीज आहेत, अल्कोहोल फिनॉलमध्ये डिस्टिंग्विश टेस्ट आहे, इथरच्या पुन्हा 3 ते 4 3च प्रिपरेशन रिएक्शन्स आहेत आणि पुन्हा केमिकल रिएक्शन्स पण जास्त त्यात नाही आहेत। थोडंसं मेटामेरिझम सारखा पॉईंट आहे। ओके, आयुपेसी नॉमेनक्लेचर आहे, बाकी टेस्ट अतिशय सोपी असणार आहे। मग माझी इच्छा काय की ठीक आहे, हा क्रम बघता आज माझी इच्छा निदान 1000 मुलांनी तरी टेस्ट दिली पाहिजे, कारण हा व्हिडिओ 3 ते 4000 मुलं बघतात, बरोबर आहे। कदाचित आज HSC रिझल्ट असं थंबनेल टाकल्यामुळं कदाचित जास्त व्ह्यू होतील, मला माहिती आहे, पण मेन पॉईंट काय, त्यातल्या 1000 मुलांनी तरी टेस्ट द्यावी, कोणती? फिनॉल आणि इथर। माझी इच्छा आहे। तुम्हाला सांगू का, PYQ चेक करा ह्याच्यावरती, एकदम सोपे प्रश्न आहेत, एकदम सोपे प्रश्न आहेत, ठीक आहे। आणि फिनॉल आणि इथर वरती एक सेपरेटली मी व्हिडिओ तयार केलाय, आय बटनवर क्लिक करा, त्याची लिंक तुम्हाला मिळेल। 20-25 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यात सगळ्या रिॲक्शन्स मी एक्सप्लेन केलेत। तुम्ही 2-3 वेळा त्या एकदा व्हिडिओ बघा, फिनॉल आणि इथरच्या रिॲक्शनचा चार्ट तयार करा। ओके, आणि काय करा, मग संध्याकाळी टेस्ट द्या, मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमचा स्कोअर चांगला होईल। ओके, आणि टेस्टला एवढा रिस्पॉन्स, त्यात पण मी समाधान आहे, खुश आहे, मी समाधानी आहे म्हणून पण मेन पॉईंट काय, जिथे लाखो मुलं CET देत आहेत तिथे तुलनेत एवढीच मुलं टेस्ट देत आहेत, हे जरा बदलायला पाहिजे बरं का। तुम्ही टेस्ट द्याच। ओके, स्कोअर कमी होतोय म्हणून निराश होऊ नका बरं का। बरं, हा एक मुद्दा मला एक्सप्लेन करायचा होता, एक सांगायचं होतं की आम्ही सोल्युशन आता प्रोव्हाइड करतोय PDF फॉर्ममध्ये, संध्याकाळी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तुमची रँक पण इथून पुढे चेक करा। म्हणजे तुम्ही जसं टेस्ट देताना लॉग इन करताना तसं पुन्हा एकदा लॉग इन केल्यानंतर व्ह्यू रिझल्ट असा ऑप्शन येईल, त्याला क्लिक करा तुम्हाला तुमचे मार्क कळतील।
मार्क कळाल्यानंतर समजा तुम्हाला 20 पैकी 18 पडलेत, मग तुम्ही जे सगळ्याच मुलांची लिस्ट असणार ज्यांनी टेस्ट दिले त्यात 18 मार्कांचे मार्क चेक करा, त्यावर तुमची रँक पण कळेल ना. रँक इम्पॉर्टंट आहे आणि रोज रँक इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रयत्न करा. ओके, आता हे सगळं ठीक आहे. आता काल मला एका मुलाचा मेसेज होता बरं का, समजून घ्या मी काय सांगतोय ते बरं का. त्याचं म्हणणं काय होतं बघा की वेळ पुरत नाही आहे, मॉक टेस्ट तो देतोय पण तो ठीक आहे ज्या प्लॅटफॉर्म तो मॉक टेस्ट देत असेल तिथे त्याला टाइम पुरत नाही आहे, किंवा त्याच्या क्लासमध्ये मॉक टेस्ट होत आहेत म्हणून टॉपिक वाईज. तर मी तुम्हाला एक सजेस्ट काय करतोय बघा की टॉपिक वाईज तुम्ही टेस्ट देताय. हां, समजा तुम्ही आता डिफरन्शियल इक्वेशन सारखा टॉपिक घेतला जो तुम्हाला अवघड वाटतोय, ठीक आहे 50 प्रश्न तिथं दिलेत तुम्हाला. अरे पण सीईटीची एक्झाम अगोदर समजून घ्या. सीईटीमध्ये जे 50 प्रश्न असतात ना त्यातले 30 हे इझी असतात, 20 क्वेश्चन मात्र लेंदी असतात. मग 20 प्रश्न जे एकदम 30 प्रश्न जे एकदम इझी आहेत ते तुम्ही पटपट सोडवता, तिथं वेळ वाचतो आपला आणि तो टाइम आपण पुढच्या 20 प्रश्नासाठी वापरतो, हे लक्षात घ्या. पण जेव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअली एकाच टॉपिकवरती टेस्ट देताय, बरोबर आहे, त्यावेळेस काय होतं लक्षात घ्या, सगळेच क्वेश्चन्स लेंदी असतील तर मग तो वेळ कसा पुरेल. त्यामुळे तुम्ही तिथं बिलकुल पॅनिक होऊ नका. तुम्ही अनालिसिस करा की पेपर पॅटर्न कसा आहे, तो पेपरची लेवल काय आहे ते क्वेश्चनचे म्हणूया आपण, ठीक आहे. मग हा एक पॉईंट लक्षात ठेवा. दुसरा एक पॉईंट, स्कोअर इम्प्रूव्हच होत नाही आहे, हा कॉमनली विचारलेला प्रश्न आहे की माझा स्कोअर इम्प्रूव्ह होतच नाही, काय करू. मी तुम्हाला सांगू का, पहिली गोष्ट म्हणजे स्कोअर किती होतोय तुमचा हे महत्वाचं आहे. हां, आता काल मी ज्या मुलाशी थोडंसं बोललो फोनवर त्याचा स्कोअर ऑलमोस्ट 120 आहे. ओके, मी तुम्हाला म्हणू का काय सांगतोय ते नीट लक्ष द्या. एक शब्द आहे महत्वाचा, सॅच्युरेशन. ओके, तुम्हाला ते सोल्युशनमध्ये माहिती आहे ना की एखाद्या सॉल्व्हंटमध्ये आपण सोल्यूट ॲड करतोय, त्याची सोल्युबिलिटी आहे तोपर्यंत आपण ॲड करणारच आहे, लक्षात घ्या. पण एक सॅच्युरेटेड सोल्युशन असतं माहिती आहे, ठीक आहे, त्या लेवलपर्यंत गेल्यानंतर पुन्हा सोल्यूट त्यात ॲड होत नाहीये. मी तुम्हाला काय म्हणतोय की सॅच्युरेशन लेवल म्हणजे इथं तुम्ही थांबणार आहे असं नाही आहे, पण तुमचा अभ्यास झालाय, ओके, त्यानुसारच तुम्हाला मार्क पडणार आहेत. आता त्याच्या पुढे जर तुम्हाला मार्क वाढवायचे असतील ना, आता हा स्कोअर पण बेस्ट आहे, 200 पैकी 120 मार्क म्हणजे चांगला स्कोअर आहे, पण आता ह्याच्यापेक्षाही मला वाढवायचा आहे स्कोअर, तर तुम्हाला प्रचंड एफर्ट्स तुमचे वाढवावे लागतील. सब्जेक्टमध्ये कुठं कमी पडतो हे बघावं लागेल. ओके, माझा वाढतच नाही स्कोअर असं तुमचं म्हणणं खूप मुलांचं असतं. मी होत आणि त्यांचा मला प्रश्न होतो, मग सांगा काय करू. ओके, कॉमन प्रश्न आहे, लक्षात घ्या. स्कोअर इम्प्रूव्ह होत नाही, काय करू. मग याच्यासाठी आता सेपरेटली मी जे 2-3 मिनिटाचं मार्गदर्शन करणार आहे ना, मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आता बघाच. हे बघा, मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह होत नाही अशी कंप्लेंट करण्यात जी मुलं आहेत ना, मला खात्री आहे त्यांचा काहीतरी गोल नक्कीच आहे. हा, त्याची धडपड आहे ना, मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह करायचं आहे त्यांना, याच्यावर त्यांचं काहीतरी एम पण असणारच आहे, ते हार्डवर्क करतायत मुलं. ओके, काही मी तुम्हाला काय बोलतोय माहिती आहे का, कारण बरीचशी मुलं अशी आहेत, आता टेस्ट मी अशा घेतोय ना, माझ्या लक्षात येतंय की बरीचशी मुलं टेस्ट ओपन करतायत, 1-2 प्रश्न सॉल्व्ह करतायत आणि स्किप करतायत, आहेत अशी मुलं. पण मला सगळ्यांच्यात बदल हवा आहे, मला सगळ्यांकडून चांगले एफर्ट्स हवे आहेत, मला म्हणजे आज सगळ्यांचा स्कोअर चांगला हवा आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, पहिली गोष्ट सिरियसनेस पाहिजे बाळांनो, सिरियसनेस हवा आहे तुमच्यात. म्हणजे खरं सांगू का, तुम्ही एवढी मॉक टेस्ट देताय ना, तुमचा स्कोअर चांगलाच पाहिजे, म्हणजे तुमचं एक खरोखर ना बाळांनो डिटर्मिनेशन पाहिजे. बरं, आता मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह करायचंच आहे. बघा मी सांगतो काय ते की नंबर ऑफ मॉक टेस्ट, हां, तुम्ही फुल लेंथ मॉक टेस्ट डेली देत बसूच नका. ओके, सगळ्यात महत्वाचं, मॉक टेस्ट ही केव्हा द्यायची आहे, जेव्हा आपली प्रिपरेशन परफेक्ट असेल तेव्हाच. म्हणजे तो टॉपिक, ज्या टॉपिकवरती टेस्ट आहे, आता आपण सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये काय करतोय आपण की टॉपिक मी सकाळी डिक्लेअर करतोय, म्हणजे आजचा टॉपिक फिनॉल आणि इथर, दिवसभर वेळ आहे तुमच्याकडं. ओके, मी व्हिडिओची लिंक मगाशी पण दिली होती, डिस्क्रिप्शनमध्ये पण ती लिंक देतोय, तो व्हिडिओ बघितला पाहिजे, तुमच्या नोट्स काढल्या पाहिजेत, म्हणजे प्रिपरेशन परफेक्ट पाहिजे. बरं, ह्या प्रिपरेशन झाल्यानंतर लगेच टेस्ट देऊ नका, एकदा त्याची रिव्हिजन पर करा. अरे कॅटलिस्ट कुठला वापरतायत, बाय प्रोडक्ट कुठला तयार होतो, असलेच क्वेश्चन्स असतात, लक्षात घ्या. रिएजंट कुठला आहे, प्रोडक्ट कुठला आहे, असले इझी क्वेश्चन असतात परीक्षेत. पण हे केमिस्ट्रीमध्ये झालं बरं का, फिजिक्समधले पण इझीच असतात, लक्षात घ्या. पण कुठल्याही प्रिपरेशनसाठी प्रिपरेशन झाल्यानंतर थोड्या वेळाने एकदा रिव्हिजन पण करा आणि मग तुम्ही टेस्टचा विचार करा. ओके, म्हणजे जसं आपण सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये करतो तसंच दिवसभर अभ्यास करा, संध्याकाळी टेस्ट द्या. ओके, सगळ्यात महत्त्वाचं, मिस्टेक्स
या प्रॉपर टाइम मॅनेजमेंट नसेल तर होत आहेत. म्हणजे मी काल एका स्टुडंटला विचारलं की 13 स्कोर झाला होता बरं का, लक्षात घ्या. त्या स्टुडंट तर चांगला आहे, असं कारण शेवटचे 4-5 प्रश्न इझी होते तर चुकलं होतं. मग त्या स्टुडंटनं काय सांगितलं बघा की टाइम लिमिट 9 पर्यंत होतं, बरोबर आहे, आणि 9ला एक 5-10 मिनिटं कमी असतानाच टेस्ट ओपन केले होते. पहिले 10-12 प्रश्न संपताना लक्षात आलं अरे 2-3 मिनिटच वेळ उरला, मग शेवटचे 5 प्रश्न पटपट क्लिक केले. मला सांगा सगळे सोपे होते प्रश्न, त्या स्टुडंटला ते जमले असते, पण जमलं का नाही, स्कोर चांगला आला का नाही आहे. म्हणजे मला म्हणायचं काय, असं सीईटीच्या एक्झाममध्ये पण होतं. प्रॉपर टाइम मॅनेजमेंट नाही आहे, वेळ संपत आलाय, अजून 30-40 प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत, मग भरभर नुसतं क्लिक करतोय, हातातले मार्क जात आहेत. मग तुम्हाला भर कशावर द्यायचा आहे, एक तर टाइम मॅनेजमेंट, सिली मिस्टेक्स नको आहेत, ओके, सिरियसनेस पाहिजे आपल्याकडं, प्रॉपर तयारी करून आपण मॉक टेस्ट द्यायचे, स्कोर इम्प्रूव्ह होईल, नक्कीच इम्प्रूव्ह होईल. कसं असतं माहिती आहे का की फुल लेंथ मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे ना, तर तुम्हाला आपण नक्की कुठल्या सेक्शनमध्ये कमी पडतोय पण बघितलं पाहिजे. आता मॅथ्सचा सेक्शन 2 म्हणलं तर आपण डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन वेगळा पार्ट करूया, डिफरन्शियल त्यात ॲड करू, त्याच्यानंतर प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा वेगळा पार्ट करू, हे 2च पार्ट करूया. वाटलं तर आपण डिफरन्शियल इक्वेशन वेगळं ठेवू, तो सेपरेटच आहे, लक्षात घ्या. त्याची रिव्हिजन मी नंतर स्टार्ट करणार आहे. आणि सध्या मी काय करतोय, ऑर्गॅनिक घेतोय, आणि सध्या काय होतंय की एक लग्न पण अटेंड करायचं आहे 2-3 दिवसात, त्यामुळे त्याचा एक लोड आहे म्हणूया आपण. त्याच्यानंतर थोडंसं एक फंक्शन पण आहे, म्हणजे या गोष्टीमुळे पुढचे 2-3 दिवस मी खूप बिझी असणार आहे. तरी देखील टेस्ट सिरीज सुरू आहे, ती डेली असणार आहे, ती आम्ही त्यात खंड पडून देणार नाही आहे, लक्षात घ्या. मग आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा HSCचा रिझल्ट कदाचित उद्या लागेल, म्हणून त्याची वाट बघत बसण्यात आणि अभ्यास थांबवू नका. रिझल्ट लागेलच म्हणून आपण योग्य वेळेस. फक्त तुम्ही ना मॉक टेस्ट तयारी करूनच द्या. आणि मला आज 1000पेक्षा जास्त मुलांनी टेस्ट दिली असं बघायचं आहे, आणि रिझल्ट पण चांगला हवाच आहे. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.